हेलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट, त्याचबरोबर तुम्ही कुठलाही एक्झाम देत असाल, म्हणजे सेट असो, कुठल्याही राज्याचा किंवा पेट असो, या दृष्टिकोनातून एक नवीन अपडेट NTAने दिला आहे. ते अपडेट काय आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. आणि गाईज, जर त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपले VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून कोणतेही अपडेट असेल किंवा PDF असेल ती तुम्हाला तिथे अवेलेबल होऊन जाईल. तर गाईज, काय आहे आजचा व्हिडिओ? तर आपली जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2019ला अनाऊन्स झाली, तुम्हाला माहिती ही एज्युकेशन पॉलिसी अनाऊन्स होऊन कंप्लीट 1 वर्ष झालं आहे. म्हणजेच ही एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंटेशन करून 1 वर्ष कंप्लीट झालं आहे. आता 1 वर्ष कंप्लीट झालं म्हणजेच आपण 1 वर्षात काय काय केलं, काय काय रिफॉर्म झाले, या संदर्भात एक नवीन अपडेट आहे. ते डायरेक्टली आपण वेबसाईटवर पाहूया. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, NTA UGC नेट NAC इन वेबसाईटवर आलेलो आहे. म्हणजे UGC नेट असं जरी सर्च केलं तरी वेबसाईट येते, त्यासाठी काय अवघड नाही. आता या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. हे पहा, मी स्क्रोल करतो पूर्णपणे. तर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक नवीन अपडेट दिसेल. हे पहा, म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी 2019ची होती, त्याचं पूर्णपणे 1 वर्ष कंप्लीट झालं आहे. आणि या 1 वर्षात काय काय गोष्टी झाल्या किंवा आपलं फ्युचर प्लॅन काय असतील एज्युकेशन पॉलिसी संदर्भात, त्या सर्व नरेंद्र मोदी लाईव्ह पूर्णपणे तुमच्यासोबत डिस्कस करणार आहेत. आता हे कधी होणार आहे? तर 29 जुलैला 4:30 हे लाईव्ह नरेंद्र मोदी ट्विटर आणि फेसबुक त्यांच्या अकाउंटमार्फत ते लाईव्ह तुमच्यासमोर येणार आहेत आणि या एज्युकेशन पॉलिसी संदर्भात सर्व डिस्कशन करणार आहे. गाईज, हा व्हिडिओ मी का बनवला? तर आपण नेट सेट देतोय किंवा अदर कोणताही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतोय जो एज्युकेशन पॉलिसीशी रिलेटेड आहे. आणि नेट सेटमध्ये डायरेक्ट तुम्हाला टॉपिकच आहेत एज्युकेशन पॉलिसी. त्या एज्युकेशन पॉलिसीचा म्हणजे 1986ची असो किंवा 2019ची असो, ही एज्युकेशन पॉलिसी तुम्हाला स्टडी करून जाणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला 2020ची 19ची पॉलिसी होती, त्याचं 1 वर्ष कंप्लीट झालं म्हणजे आपला करंट अफेअर्सचा क्वेश्चन बनू शकतो 2. म्हणून नरेंद्र मोदी ज्या काही गोष्टी सांगतील त्या तुम्हाला काय करायचं आहे, नोट डाऊन करून ठेवायच्या. म्हणजे महत्त्वाच्या काही फिगर्स सांगतील, फॅक्ट सांगतील, हायर एज्युकेशनमध्ये आपले किती विद्यार्थी आहेत, त्याप्रमाणे असे काही फॅक्ट वगैरे असतील ते तुम्हाला नोट डाऊन करायचं आहे. कारण काय होतं, याच्यावरून करंट अफेअर क्वेश्चन नेटला 100% येईल, मी याची गॅरंटी देतो. सेटला चान्सेस कमी आहेत, कारण करंट अफेअरवर ते क्वेश्चन उचलत नाही. त्याचं रिझन पण सांगतो. सेट एक्झाम ऑफलाईन असतो, म्हणून त्यांना क्वेश्चन पेपर आधीच छापून ठेवा लागतात. आणि क्वेश्चन पेपर आधीच छापल्यामुळं करंट अफेअर्सचा क्वेश्चन हा तिथं म्हणजे अलाउड नाही होऊ शकत. कारण काय होतं, आज फॉर एक्झाम्पल आज क्वेश्चन छापले आणि जर पेपर पोस्टपोन झाला पुढं, तर ते क्वेश्चन पेपर छापलेले तेच पुढं ते 6 महिन्यांनी पण अप्लाय करतात. म्हणून सेट एक्झाम करंट अफेअरचे क्वेश्चन थोडे कमी उचलतं, पण नेट एक्झामला करंट अफेअरचा क्वेश्चन येतो. नेट एक्झामच्या दृष्टिकोनातून हे लाईव्ह अटेंड तुम्हाला करणं कंपल्सरी आहे. कारण का म्हणतोय, इथून एक क्वेश्चन तुम्हाला कंपल्सरी येईलच, मी गॅरंटी देतो. एज्युकेशन पॉलिसीवरून एक क्वेश्चन येतो आणि याच्याबद्दल नरेंद्र मोदी सर्व गोष्टी सांगणार आहे. म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला ट्रू इथून भेटतील. यानंतर बरेच व्हिडिओ युट्यूबवर येतील की नरेंद्र मोदींनी काय म्हणलं, पण ट्रू इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला भेटेल. खूप काही वेळेचं नसेल, 1-2 तासाचं असेल मॅक्झिमम, तर इथून तुम्ही अटेंड करा, इतकंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि जर तुम्ही शिक्षण क्षेत्रात असाल, मी फक्त नेट सेटच्या विद्यार्थ्यांना म्हणत नाही, शिक्षण क्षेत्रात तुम्ही कुठेही असताल तर तुम्हाला ही पॉलिसी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण शिक्षण क्षेत्रात काय घडामोडी चालल्या आहेत या सर्व गोष्टी तुमच्या माइंडमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण शिक्षण क्षेत्राशी रिलेटेड ही पॉलिसी आहे आणि खूप मोठी पॉलिसी आहे. 2001 मी म्हणाल की 1900 किती 86 ची जी पॉलिसी होती, त्यानंतर 2019ची पॉलिसी सर्वात मोठी आहे. म्हणजे 1986 नंतर डायरेक्ट 2019ची पॉलिसी ही सर्वात मोठी चेंज करणारी पॉलिसी आहे. कारण एक्झाम पॅटर्न पण इथे त्यांनी बदलला आहे. पहिला काय होतं, 1986 मध्ये 3 याचा होता, म्हणजे 2+3+3 असा होता. आता काय केलंय त्यांनी 4 टप्प्यामध्ये केला आहे. आपण डिस्कशन सर्व गोष्टी केल्या आहेत. पण सांगायचं इतकंच तात्पर्य की जे होणार आहे नरेंद्र मोदी यांचं लाईव्ह स्पीच कधी 29 जुलै 2021ला कुठे होणार आहे हे पण सांगतो मी. ट्विटर, नरेंद्र मोदींचं ट्विटर अकाउंट आहे, तिथे तुम्ही त्यांना फॉलो करा, तिथे तुम्हाला लाईव्ह स्पीच भेटेल. किंवा नरेंद्र मोदीचं फेसबुक अकाउंट आहे, तिथं तुम्ही त्यांना अटेंड करू शकता. पुन्हा सांगाल 4:30 आहे. महत्त्वाचं आहे, एक्झामच्या दृष्टिकोनातून करंट अफेअरवर 2 क्वेश्चन येऊ शकतो. तर गाईज, हे होतं अपडेट. आणि जे विद्यार्थी या चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. गाईज, आपण या चॅनलवर हायर एज्युकेशन, टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, ICT हे कुठले टॉपिक, जर पेपर आपला पेपर कोणता फर्स्ट असतो, जो सर्व फॅकल्टीसाठी कॉमन असतो, त्या दृष्टिकोनातून आपण हे सर्व टॉपिक कव्हर करून घेतले आहेत. पूर्णपणे कंप्लीट झाले. आणि आता सायमल्टेनियसली आपण पीपल डेव्हलपमेंट, एन्व्हायरमेंट आणि कम्युनिकेशन हे 2 टॉपिक कंप्लीट करून घेत आहोत. म्हणजे पेपर फर्स्टचे आपले टोटल 6 टॉपिक कंप्लीट होत आले आहे. सर्व काही फ्री ऑफ कॉस्ट आहे. या चॅनलवर कुठलाही 1 रुपया तुमच्याकडून घेतला जाणार नाही. काहीच हे एनरोल करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला या सर्वांच्या लिंक तिथेही भेटतील. किंवा आपली प्लेलिस्ट आहे यूट्यूब चॅनलवरची, म्हणजे VPD एज्युकेशन
यूट्यूब चॅनल आहे त्याच्या सर्च करायचं, त्याला सर्च केल्यानंतर ते प्लेलिस्ट असते, प्लेलिस्टला जा, तिथून तुम्हाला याचे सर्व व्हिडिओ एका प्लेलिस्टमध्ये भेटतील, तिथून तुम्ही ते अटेंड करू शकता. तर गाईज हे होतं अपडेट. आणि मला एक आणखी एक गोष्ट सांगायची होती, आपला कम्युनिकेशनचा क्रॅश कोर्स चालू आहे. तर कम्युनिकेशनचा क्रॅश कोर्स चालू आहे म्हणजे अपडेट संपला आहे. आता मी दुसऱ्या गोष्टी डिस्कस करतोय ज्या आपल्या क्रॅश कोर्स संदर्भात. तर कम्युनिकेशनचा आपला क्रॅश कोर्स चालू आहे, तिथं आपला हा टॉपिक फक्त राहिला आहे, मास मीडिया अँड सोसायटी. हा टॉपिक मी कसा कव्हर करून घेईल, तर आता आपण MCQ सुरू केला आहे कम्युनिकेशनचे, आणि त्याच्यातील लास्टचा क्वेश्चन म्हणजे 10 नंबरचा जो क्वेश्चन असतो प्रत्येक टॉपिकमधला प्रत्येक व्हिडिओमधला 10 नंबरचा क्वेश्चन म्हणजे लास्टचा क्वेश्चन, एका व्हिडिओमध्ये आपण 10 MCQs कव्हर करत असतो. जो 10 नंबरचा क्वेश्चन असतो ना, तो मी कन्सेप्ट वाईज घेतला आहे. त्याचं रिझन तेच, जे टॉपिक आपले राहिले आहेत ना पेंडिंग, ते मी लास्टच्या एका क्वेश्चन मार्फत ते डिस्कशन करत जाईल. म्हणजे प्रत्येक व्हिडिओचा लास्टचा क्वेश्चन जो असेल 10 नंबरचा, त्यामध्ये आपण कन्सेप्टवर डिस्कशन करणार आहोत. तो MCQs प्रिव्हियस इयरचा नसेल, म्हणजेच प्रिव्हियस इयरचे फक्त 9 MCQs घेणार आपण कम्युनिकेशन संदर्भात, आणि जो लास्टचा MCQs असेल 10 नंबरचा, तो कन्सेप्ट व्हायला असेल, त्याच्यामध्ये मला काही कन्सेप्ट मी ॲड करेल आणि त्या कन्सेप्ट समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे ह्या कन्सेप्ट आहेत मास मीडिया वगैरे, ते तिथं आपण कंप्लीट करून घेऊ, म्हणजे कम्युनिकेशन आपला जवळजवळ सगळा कंप्लीट होईल. तर गाईज त्यानंतर आपण काय कंप्लीट करणार आहोत या संदर्भात स्ट्रॅटेजी मी अपलोड करेल, तेव्हा आपल्याला कळलंच की आपण कोणतं टॉपिक नेक्स्ट घेणार आहोत. आणि पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट राहिलं तर त्या संदर्भात आज मी वन लाईनर अपलोड करेन. वन लाईनर म्हणजे कोणते, मागचे जे क्वेश्चन आलते त्यामध्ये वन लाईनर कसे असतात पहा. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा क्वेश्चन आलता, त्या क्वेश्चनचा आन्सर पूर्णपणे डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. नेक्स्ट क्वेश्चन, त्या क्वेश्चनचा आन्सर काय आहे, आन्सर ते पूर्णपणे डिटेल सांगण्याचा प्रयत्न करेल. हे MCQs नसतील, वन लाईनर असतील. वन लाईनरचा उपयोग असा होतो, डायरेक्टली क्वेश्चन तिथून येतो आणि आपल्याला MCQsमध्ये डायरेक्टली त्याला अटेंड करता येतं. म्हणून वन लाईनर पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंटचे आज मी एक व्हिडिओ अपलोड करेन, आणि आज एक कम्युनिकेशनचा असे 2 व्हिडिओ तुम्हाला भेटतील. तर गाईज हे सर्व व्हिडिओचा ॲडव्हान्टेज घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. सर्व काही फ्री आहे, कुठली फी पेड करण्याची गरज नाही. तुम्हाला पुन्हा सांगाल, अनेक क्लास 5 ते 6 हजार कमीत कमी घेतात, काही क्लास 10,000ही घेतात पेपर फर्स्टसाठी. मी 1 रुपयाही घेत नाही, फक्त तुम्ही याचा ॲडव्हान्टेज घ्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. हेच व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. आणि लास्टला पुन्हा एकदा सांगाल, ही जी एज्युकेशन पॉलिसी आहे आपली 2020ची, म्हणजे 2019ची ॲक्च्युली, पण 2020पर्यंत ज्या त्या गोष्टी ज्या घडल्या आहेत त्या तुम्हाला पूर्णपणे पहा, जेणेकरून याचं एक्झाममध्ये तुम्हाला डेफिनेटली ॲडव्हान्टेज होईल. आणि हा व्हिडिओ त्यांच्याशी शेअर करा, जेणेकरून जे विद्यार्थी किंवा जे टीचर असतील तुमचे, त्यांना हे अटेंड करता येईल. कारण टीचिंग क्षेत्राच्या दृष्टिकोनातून ही खूप मोठी पॉलिसी आहे, आणि खूप मोठे यामध्ये रिफॉर्म पण आहेत. कारण रिफॉर्म तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. टीचिंग क्षेत्रात तुम्ही येत आहे, तर काय चालल्यात घडामोडी या सर्व एज्युकेशन पॉलिसीमध्ये नरेंद्र मोदी स्वतः डिस्कशन करणार आहे. त्याच्या लिंक तुम्हाला नाही भेटल्या तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरही मी लिंक टाकून देईल त्यांच्या होम पेजची, तिथूनही तुम्ही अटेंड करू शकता. तर काहीच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. थँक्यू.